नमस्कार, मी शनाई शेख, दिनमान न्यूजमध्ये तुमचं स्वागत. दिनमान न्यूज घेऊन येते तुमच्यासाठी खास पुणे आणि पिंपरीतली उत्तम बातमी. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. हेल्मेट सक्तीचा निर्णय केवळ प्रसिद्धीसाठी, कृती समितीचा आरोप. लोणावळा शहरात चोऱ्या करणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना पोलिसांनी केलं जेरबंद. महापालिकेकडून शहराला केल्या जाणाऱ्या पाणी वितरण व्यवस्थेत 35% गळती. आणि सार्वजनिक रस्त्यांवर वाहतुकीला अडथळा झाल्यास संबंधित व्यावसायिकांवर होणार कारवाई. आता बातम्या सविस्तराने. हेल्मेट सक्तीचा निर्णय केवळ प्रसिद्धीसाठी घेतला जातो, सर्वसामान्यांचं मत जाणून घेतलं जात नाही, त्यामुळे आता पहिल्यांदा कृती समितीकडून पोलिसांना सक्तीविरोधात निवेदन दिलं जाईल. त्यानंतर ही सक्ती कायम ठेवल्यास रास्ता रोको, निदर्शने, सविनय, कायदेभंग आंदोलन करण्याचा इशारा कृती समितीने दिला आहे. पुणे पोलिसांकडून येत्या 1 जानेवारीपासून हेल्मेट सक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर हेल्मेट सक्तीविरोधी कृती समितीची बैठक आनंदऋषी ब्लड बँकेच्या आवारात झाली. या बैठकीला सर्वपक्षीय नेत्यांनी आपापली मते मांडली. शहरात छोट्या रस्त्यांवर हेल्मेट सक्ती नकोच असे मत यावेळी मांडण्यात आले. पुण्यामध्ये नवीन पोलीस आयुक्त आल्यानंतर त्यांच्या डोक्यामध्ये काही वेगवेगळ्या कल्पना असतात, तशाच प्रकारची कल्पना सध्याचे पोलीस आयुक्त व्यंकटेशन यांनी 1 जानेवारीपासून पुणे शहरामध्ये दुचाकीस्वारांना हेल्मेट सक्तीचा फतवा काढलेला आहे. यापूर्वी देखील अनेक पोलीस आयुक्तांनी अशा प्रकारचा फतवा काढला होता, परंतु पुणेकरांच्या विरोधापुढे ते नमले. याही वेळेला पुणे शहरातील लाखो पुणेकरांचा याला विरोध आहे. त्याची अनेक कारणं आहेत की पुणे शहरातले रस्ते अतिशय छोटे आहेत, पुणे शहरातल्या रस्त्याची क्वालिटी खराब आहे, खड्डे आहेत, आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हेल्मेट वापरणं, स्पॉन्डिलिसिसचा त्रास होतो, हॉर्न ऐकू येत नाहीत, आणि अपघाताचं प्रमाण हे कदाचित हेल्मेट वापरल्यामुळे जास्त होईल की काय, अशा प्रकारची भीती पुणेकरांच्या मनामध्ये आहे. हेल्मेट सक्तीचा निर्णय जर मागे घेण्यात आला नाही तर वेळप्रसंगी निदर्शन आणि आंदोलन करू असा इशारा देखील सर्व पक्षीय नेत्यांनी दिला आहे. जो पुणे शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे हेल्मेटचा हंगामी आलेला आहे, म्हणजे सीझन म्हणतो आपण, तर हा दरवर्षीप्रमाणे येतो आणि आम्ही पुणेकर नागरिक कृती समिती तो हाणून पाडतो, तो पण कायदेशीर आणि टेक्निकल पद्धतीवर. कारण का नवीन सीपी आले की कोणतरी सांगतं हेल्मेटचा विषय घ्या, हेल्मेटचा विषय घ्या, त्याच्यामध्ये काहीतरी आर्थिक लागेबंदीसुद्धा आहेत. आमच्या जीवाची काळजी आम्हाला आहे. तुम्ही हेल्मेटचा कायदा आहे आम्हालाही मान्य, पण हेल्मेट सक्ती पुणे शहरात करू नये. कारण का पुणे शहराचं जर इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही बघितलं तर गजबजलेलं आणि छोट्या छोट्या गल्ल्यांचं शहर आहे. आमचा स्पीडच 20-25 असतो, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जर हेल्मेट घालायचं तर मागून येणारा आवाज आम्हाला येत नाही, तरीसुद्धा आमचा ॲक्सिडेंट होऊ शकतो. आणि त्याच्यात जर आम्ही गेलो तर तुम्ही म्हणणार आहात का हेल्मेटने माणूस गेला आहे, तर कुठंतरी काहीतरी पुष्टी जोडून उदाहरण कृपया देऊ नका. लॉजिकल आणि थेरॉटिकल लोकांना समजा. जर हेल्मेट सक्ती मागे न घेतली तर संवैधानिकप्रमाणे कायद्याप्रमाणे आम्ही आंदोलन करू आणि पुणेकरांच्या भावना ह्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आम्ही कुठेही गैरमार्गाने काही करणार नाही, रस्ता बंद करणार नाही, पण काही ठिकाणी महत्त्वाच्या चौकामध्ये उभं राहून सरकारविरोधी धोरणाच्या आणि आयुक्तांच्या विरोधी धोरणाचा आम्ही निषेध करू. लोणावळा शहरात चोऱ्या करणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. विशेष म्हणजे हे चोर मर्सिडीजमध्ये फिरून चोऱ्या करायचे. गुप्त बातमीदार आणि इतर माहितीच्या अनुषंगाने आम्ही दोन आरोपींना या गुन्ह्यामध्ये अरेस्ट करण्यात यशस्वी झालेलो आहे. सदर आरोपी आहेत मोहम्मद इरफान आणि मोहम्मद मारूफ मतियर. हे दोन्ही आरोपी आहे हे बिहारचे आहेत. लोणावळा शहरामध्ये किंवा इतर शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कामं करण्यासाठी हे लोक येतात, रेकी करतात आणि अनअटेंडेड हाऊस असेल ज्या ठिकाणी कोणी राहत नाही या ठिकाणी जाऊन ते रेकी करून त्या ठिकाणी केव्हा चोरी वगैरे केली पाहिजे या अनुषंगाने या दोन्ही आरोपींनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. दोन्ही आरोपीकडून अजून आम्ही इंटरोगेशन करून अजून घरफोडीचे गुन्हे उघडीस आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील आहोत. महापालिकेकडून शहराला केल्या जाणाऱ्या पाणी वितरण व्यवस्थेत 35% गळती असून महापालिकेने पाणी वापराबाबत लेखापरीक्षण करावे असे आदेश महाराष्ट्र जलसंपदी नियमन प्राधिकरणाने महापालिकेला दिलेत. केवळ पाणी वितरण करणं एवढीच महापालिकेची जबाबदारी नसून वितरित होणारं पाणी प्रदूषणमुक्त ठेवणं आणि पाणी स्रोतांचे अतिक्रमणापासून संरक्षण करणे ही देखील महापालिकेची जबाबदारी असल्याचं बजावण्यात आलंय. जलसंपदा विभागाने दिलेल्या विविध आदेशांवर महापालिकेकडनं प्राधिकरणाकडे दाद मागण्यात आली होती. त्यावर सुनावणी घेताना प्राधिकरणाने महापालिकेच्या पाणी वितरण व्यवस्थेवरच ताशेरे ओढलेत.
शहरातील मोठी रुग्णालये, शाळा, मंगल कार्यालय, मॉलच्या परिसरात समविषम दिनांक न पाहता लावण्यात येणाऱ्या वाहनांमुळे वाहतुकीला अडथळा होतोय. बेशिस्त वाहन चालकांमुळे या भागातील कोंडीत भर पडतीये. याच पार्श्वभूमीवर वाहतूक पोलिसांनी शहरातील मोठी रुग्णालये असतील, शाळा असतील, मॉल असतील किंवा मंगल कार्यालयाच्या व्यवस्थापकांनी शिकवणी चालकांची बैठक घेतली आहे आणि त्यावर संबंधितांना सूचनासुद्धा दिल्या आहेत. सार्वजनिक रस्त्यावर वाहतुकीला अडथळा झाल्यास संबंधित व्यावसायिक तसेच संस्थांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे. आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर तुम्ही पाहत रहा दिनमान न्यूज. ज्येष्ठांसाठी ऍडल्ट डायपर घरपोच आणि योग्य किमतीमध्ये देणारी एकमेव कंपनी डायपर टू होम. या कंपनीची ऍडल्ट डायपर्स, पुल ऑन अंडरवेअर, पॅन्ट लाइनर्स, पॅड्स, अंडर पॅड्स, क्रीम्स, क्लीनर्स आणि वाईप्स यासह विविध डायपर ब्रँडचा पुरवठा एकाच छताखाली पुरवणारी कंपनी डायपर टू होम. ही सर्व उत्पादने www.diapertohome.com या संकेतस्थळावर संपर्क साधून अथवा 091-68-84-6555 आणि 093-21-03-1434 या नंबरवर संपर्क साधून फ्री होम डिलिव्हरी मिळू शकता. डायपर टू होम. लहान बाळापासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत सर्वांनाच काही ना काही कारणासाठी इंजेक्शन घ्यावे लागतात. इंजेक्शन मुळे होणाऱ्या वेदना असह्य होतात, पण आता काळजी करू नका, कारण एश इंटरनॅशनलने कूलसेन्स हे पेन नर्विंग ऍप्लिकेटर बाजारात दाखल केलं आहे. या डिव्हाइस मध्ये इंजेक्शन देण्याच्या भागाला थंडावा देण्याची आणि तो भाग काही क्षणासाठी सुन्न करण्याची क्षमता आहे, ज्यामुळे इंजेक्शन देताना वेदना होत नाहीत. डायलिसिस रुग्ण, केमोथेरपी व्यवस्थापन, चेहऱ्यावरील बोटेक्स इंजेक्शन साठी कॉस्मेटिक सर्जरी व डर्मेटोलॉजी, ऑप्थॉल्मॉलॉजिस्ट, ENT सर्जन, जनरल सर्जन यांना स्थानिक रुग्णांना विविध लहान उपचारांसाठी भूल देताना पॅथॉलॉजीद्वारे ब्लड कलेक्शन साठी किंवा रक्तदान शिबिरादरम्यान कूलसेन्सचा प्रभावीपणे वापर केला जातो. कूलसेन्स हे पेन नर्विंग ऍप्लिकेटर बाजारात सर्वत्र उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी 99-30-90-35-13 या क्रमांकावर संपर्क साधावा. नंबर पुन्हा एकदा ऐका, 99-30-90-35-13. Cool Sense. It makes perfect sense to lose the sense of pain. स्मार्ट सिटीत प्रत्येक जण झाले स्मार्ट. प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालोय स्मार्ट. प्रत्येक बातमी देतो निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळेत. म्हणूनच तर सोशल मीडियावर गाठलाय 18,14,446 पेक्षा जास्त व्ह्यूअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट पुणेकरांचा. प्रत्येक बातमीत मिळेल एक अचूकता आणि सत्यता, म्हणूनच तर सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमीच ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते फॉरवर्ड आणि सुपर फास्ट. असाच करणार प्रभाव प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत राहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर ही बातमी तुम्ही नक्कीच पहा. मावळ परिसरात सध्या जी चर्चा होती ती बकासूर थाळीची होती. आता यानंतर पुन्हा एकदा मावळमध्ये नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी एक हटके हॉटेल सुरू झालं आहे. पाहूयात कोणतं आहे हे हॉटेल. पिंपरी चिंचवड आणि मावळ परिसरात सध्या चर्चा आहे ती म्हणजे बकासूर थाळीची. मात्र अशीच एक नवीन संकल्पना डोक्यात घेऊन मराठी माणसाने पुन्हा व्यवसायात आपला झेंडा गाडला आहे. अस्सल मटण आणि चुलीवरच्या जेवणासाठी हे हॉटेल सुरू करण्यात आलं आहे. या हॉटेलचं उद्घाटन मराठी ऍक्ट्रेस भार्गवी आणि माजी खासदार गजानन बाबर यांच्या हस्ते करण्यात आलंय. उरुस म्हटलं की गावाकडची जत्रा प्रत्येकाला आठवते, त्याचप्रमाणे जत्रेत मटण आणि चिकन खाणाऱ्यांची संख्या देखील जास्त असते. प्रेक्षकांनो, तुम्हाला जर मटण खायचं असेल तर या हॉटेलला नक्कीच भेट द्या. कुठलीही जागा जी माणसाचं सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आयुष्यातला, अन्न वस्त्र निवारापैकी अन्न हे पूर्ण करते, तेव्हा केवळ ते हॉटेल भावनेने करता येत नाही. त्यासाठी तुमच्या हातात तशी ती अन्नपूर्णा पाहिजे, तुम्हाला लोकांना वाढण्याचं, लोकांना समजून घेण्याचं आणि पाहुणचार करण्याचा तुमचा स्वभाव पाहिजे. आणि तो जाधव परिवाराकडे आहे, म्हणूनच त्यांच्या पाठीशी आज एवढी लोकं आहेत आपण बघतोय आणि एवढं त्यांनी हॉटेल बांधलं आहे. सो मला असं वाटतं त्यासाठी त्यांचं मनापासून कौतुक की त्यांनी नुसतं स्वयंपाक आवडतो ही आपल्यापुरती न ठेवतं, ते डॉक्टर आहेत खरं तर. सो मला असं वाटतं डॉक्टर असतानाही लोकांना सेवा जी करायची असते ती ते या माध्यमातून अन्नपूर्ण होऊन करणार आहेत. सो त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक. पुणे शहरातील बाजीराव रस्ता ते हुजूरपागा शाळा येथे रस्त्याच्या दोन्ही बाजूला अर्बन स्ट्रीट डिझाईन गार्डन लाईन प्रमाणे पदपद बनवण्यात आलाय. हे पदपद बनवताना ठेकेदाराने तेथील नो पार्किंगचे फलक काढलेत, मात्र अद्यापर्यंत तेथे फलक लावण्यात आले नाही, त्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होतीये. या ठिकाणी नो पार्किंगचे फलक काढल्यामुळे शाळेत असणारे विद्यार्थी, पालक तसेच नागरिक यांनी वाहने उभी केल्यामुळे वाहतुकीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. वाहतुकीशिवाय असणारे फलक त्वरित बसवावे अशी मागणी वारंवार करण्यात आली आहे, मात्र अद्यापही फलक बसवण्यात आले नाहीत.
फुटपाथची कामं करत असताना संबंधित ठेकेदाराने नो पार्किंग तसेच वाहने उभी करू नयेत अथवा इथे गाड्या लावू नये विद्यार्थ्यांच्या बसेससाठी असे शाळे उपयोगीचे बोर्ड येथून काढण्यात आले व ते त्याच्यामुळं अनेक ठिकाणी तिथं छोटे मोठे लहान अपघात होत आहेत व गाड्या उभ्या राहतात त्यामुळं प्रचंड प्रमाणात वाहतुकीचा ताण हा पुणेकर व विद्यार्थ्यांना सहन करायला लागत. याबाबत जर पथविभागाने एवढ्या 2 दिवसात जर कारवाई नाही केली तर पथविभागाच्या कार्यालयाच्या बाहेर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने व विद्यार्थ्यांच्या वतीने इथे आंदोलन करणार आहे. धावत्या रेल्वेमध्ये घुसण्याची घाई जीवावर भेटू शकते असाच एक धक्कादायक प्रकार पिंपरी चिंचवडमध्ये घडलाय. धावती रेल्वे पकडण्याच्या नादात एका युवकाचा पाय घसरून प्लॅटफॉर्म आणि रेल्वेच्या मधोमध अडकलाय. पुढे काय झालं ते तुम्हीच बघा. पिंपरी चिंचवड शहरात मुंबईसारखे नसले तरी लोकलनी प्रवास करणाऱ्या मंडळी मोठ्या प्रमाणात आढळून येतात. सकाळी पिंपरीतून पुण्याकडे येणारा वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने जी ट्रेन मिळेल त्या ट्रेनने येण्याचा सगळ्यांचाच अट्टहास असतो. पिंपरी स्टेशनवर सिंहगड एक्सप्रेस आली असताना चालती गाडी पकडायला गेला आणि पाय घसरून प्लॅटफॉर्मवर पडला. जागरूक पिंपरी चिंचवड रेल प्रवासी संघटना आणि काही नागरिकांनी त्याला तात्काळ धावून येत त्याला लगेचच उचलून बाजूला केलं ज्यामुळे त्या युवकाचे प्राण वाचलेत. म्हणतात ना अतिघाई आणि संकटात नाही, या म्हणीप्रमाणेच आज या युवकाचे प्राण वाचले आहेत. अनेक वेळा रेल प्रशासन ही आव्हान करतं की चालू गाडी पकडू नका, तरीही रेल प्रवासी याकडे दुर्लक्ष करतात आणि आपला जीव धोक्यात घालतात. प्रतिनिधी मोहन दुबे, दिनमान न्यूज, पिंपरी चिंचवड. भारतीय संविधान संवर्धन समिती आणि संविधान सन्मान समिती यांच्यातर्फे देण्यात येणारा संविधान रत्न पुरस्कार महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्यवाहक प्रमोद आडकर आणि तळेगावच्या नगराध्यक्षा रंजना भोसले यांना देण्यात येणार आहे. भारतीय संविधान संवर्धन समितीच्या वतीने गेली 26 वर्षापासून समाजात संविधानाच्या चौकटीत राहून सांस्कृतिक सामाजिक कार्य करणाऱ्यांना या पुरस्काराने सन्मानित केले जाते. यावर्षी हा पुरस्कार प्रमोद आडकर आणि रंजना भोसले यांना जाहीर झाला असून हा कार्यक्रम 21 नोव्हेंबरला 5:30 पत्रकार भवन येथे होणार असल्याची माहिती समितीच्या वतीने देण्यात आली आहे. सर्व सरकारी कर्मचारी अधिकारी यांना आजपासून हेल्मेट सक्ती करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतलाय. सरकारी नोकरदारांनी कायद्यांचं पालन करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. त्यांनी हेल्मेटचा वापर न केल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस सहआयुक्त शिवाजी बोडखे यांनी स्पष्ट केलंय. विना हेल्मेट सरकारी कर्मचाऱ्यांवर पुण्यात पहिली कारवाई डेक्कन परिसरात करण्यात आली आहे. पुणे महापालिकेच्या उद्यान विभागाचे रखवालदार अशोक जगताप यांच्यावर ही कारवाई झाली आहे. सरसकट हेल्मेट सक्तीला पुणेकरांचा विरोध होऊ लागल्यानंतर नाराजीचा सूर बोथट करण्यासाठी प्रथम सर्व सरकारी कर्मचारी अधिकारी यांना मंगळवारपासून हेल्मेट सक्ती करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला होता. त्याच्या कारवाई सुरुवात झाली असून पहिली कारवाई ही डेक्कन परिसरातील महापालिका उद्यान कर्मचाऱ्यांवर करण्यात आली आहे. आता पीएमपी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. प्रवासी संख्या कमी झाल्यास पुणे महानगर परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या वेतनावर संक्रांत येते. दिवाळीच्या काळात प्रवासी संख्येत घट झाल्याने पीएमपीला अपेक्षित उत्पन्न मिळाले नाही. परिणामी सुमारे 3,500 कर्मचाऱ्यांचं वेतन देण्यासाठी प्रशासनाकडे सध्या पैसे शिल्लक नाहीत. या कर्मचाऱ्यांना निम्मा नोव्हेंबर महिना उलटल्यानंतर वेतन मिळालं आहे. यावरून पीएमपीच्या ढेपाळलेल्या आर्थिक स्थितीचं वास्तव पुन्हा एकदा समोर आले. पीएमपीला तिकीट विक्री पास जाहिरात दंडाच्या माध्यमातून एकूण खर्चाच्या केवळ 75% उत्पन्न मिळते तर दोन्ही महापालिकांकडनं संचलन त्रुटीच्या रूपाने 25% रक्कम मिळते. त्यातूनच दर महिन्याला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वेतन करावे लागते. आर्थिक वर्ष 2017-18 केवळ वेतनासाठी 438 कोटी रुपये खर्च झाला होता. दरवर्षी या खर्चामध्ये वाढ होत चालली आहे. वेतनासाठी दरमहा 36 कोटींहून अधिक पैसे लागतायत. हा खर्च एकूण खर्चाच्या 51% एवढा आहे. त्या तुलनेत पीएमपीला मिळणारे दैनंदिन उत्पन्न कमी आहे. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. हेल्मेट सक्तीचा निर्णय केवळ प्रसिद्धीसाठी, कृती समितीचा आरोप. लोणावळा शहरात चोऱ्या करणाऱ्या 2 अट्टल गुन्हेगारांना पोलिसांनी केलं जेरबंद. महापालिकेकडनं शहराला केल्या जाणाऱ्या पाणी वितरण व्यवस्थेत 35% गळती. आणि सार्वजनिक रस्त्यांवर वाहतुकीला अडथळे झाल्यास संबंधित व्यावसायिकांवर होणार कारवाई. याचबरोबरच बातमीपत्र इथे संपलं. तुम्ही पाहत राहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.